So in the yesterday's session, the previous session, we have gone through some of the new data types that came in C++. त्यासोबत मग एक गोष्ट म्हणजे काय तर नेक्स्ट पॉइंट दॅट इज स्ट्रिंग डेटा टाईप आपण ते आपण काल स्टार्ट केलं हो आणि स्ट्रिंग आणि कॅरेक्टर ॲरे मधला डिफरन्स आपण डिस्कस केलं जे भरपूर डिटेल डेप्थ मध्ये ऍक्च्युली कॅरेक्टर डिटेल डेप्थ मध्ये आपण सी प्रोग्रामिंग मध्ये शिकलो एक अख्खं मोठं चॅप्टर आपण तिथं शिकलो मग इथं सी प्लस प्लस मध्ये त्याच्या पुढचं काय आलं तर नेक्स्ट न्यू थिंग दॅट इज इन सी प्लस प्लस दॅट केम इज द यूज ऑफ दिस पर्टिक्युलर थिंग कशाचं स्ट्रिंग क्लास सी प्लस प्लस मध्ये स्ट्रिंग हा क्लास आला आणि मग त्या क्लासच्या थ्रू इम्प्लिमेंटेशन हे असे सगळे गोष्टी आल्या ओके चल मग त्याच्यावर ना आता पुढचं पुढचं म्हणजेच काय सो नाव नेक्स्ट न्यू पॉइंट आफ्टर दिस स्ट्रिंग डेटा टाइप नाव विल स्टार्ट विथ नेक्स्ट कन्सेप्ट कुठं गेला आपला इनपुट आउटपुट झालं स्ट्रिंग हा now some of the things that is some of the operations that we can perform on string such as चलो आता स्ट्रिंग वरती काही ऑपरेशन्स कसं आणि काय आपण करता येईल ते आपण इथं बघू स्ट्रिंग हे क्लास आणि त्या क्लासच्या ऑब्जेक्ट थ्रू आल्यामुळे एक मोठा फायदा काय झालं काही बिल्ट इन फंक्शनॅलिटी काही काही फंक्शन्स ऑपरेशन्स ऑपरेटर्स जे आपण इनबिल्ट किंवा प्रायमरी डेटा टाईपच्या व्हेरिएबलवर डायरेक्टली जे करू शकतो ते कॅरेक्टर ॲरेज काय कुठल्याच ॲरेवर करता येत नाही पण स्ट्रिंग क्लास आणि त्याचा ऑब्जेक्ट आल्यामुळं त्याच्यावरती हे फीचर्स फंक्शन्स डायरेक्टली काम करतात वर्क करतात आणि ते कसं कुठलं काय चलो ते बघू त्यातलं एक तर ऑलरेडी आपण बघितलं वन ऑफ द ऑपरेशन दॅट वी हॅव ऑलरेडी सीन इज वी कॅन नाव डायरेक्टली असाइन string value to this string object but that was not possible in C programming language also is not possible in C++ when we use character array for the storage of strings स्ट्रिंगच्या स्टोरेजसाठी कॅरेक्टर ॲरे वापरलं तर ॲरे असल्यामुळं ॲरेला आपण डायरेक्टली व्हॅल्यू असाइन करू शकत नाही मग काय करावं लागतंय फॉर दॅट वी नीड टू असाइन व्हॅल्यू एलिमेंट बाय एलिमेंट इंडेक्स बाय इंडेक्स हे सगळं आपण सी प्रोग्रामिंग मध्ये बघितलंय शिकलंय काल पण इथं डिस्कस केलंय ओके त्यानंतर स्ट्रिंग मग त्यामुळेच त्या सगळ्या प्रॉब्लेमला ओव्हरकम करण्यासाठी त्या फ्लॉज स्ट्रिंग म्हणजे कॅरेक्टर ॲरेच्या प्रॉब्लेम्सला ओव्हरकम करण्यासाठी स्ट्रिंग हे क्लास आला चलो आता त्याच्यावर काही ऑपरेशन्स सच ॲज ऑपरेशन्स ऑन स्ट्रिंग इनपुट ऑपरेशन कसं वी कॅन ॲक्सेप्ट input from the user into the string class object using the same scene that is input stream class object कसं डायरेक्टली सीन द्या आणि ते क्लास ऑब्जेक्ट द्या फिनिश आता खरं तर आपण ही गोष्ट म्हणजे काय तर आपण सी प्रोग्रामिंग मध्ये सुद्धा डायरेक्टली इनपुट घेत होतो कसं स्कॅनएफ देऊन तर ते फॉर्मॅट स्पेसिफायर वाली मेथडॉलॉजी होती पण कॅरेक्टर बाय कॅरेक्टर इनपुट घेत नव्हतो डायरेक्ट एकदम एक साथ पूर्ण कंप्लीट एंटायर स्ट्रिंग युजर कडनं एक साथ इनपुट घेत होतो आणि स्कॅनएफ फंक्शन मध्ये त्याचं त्यांनी कॅरेक्टर बाय कॅरेक्टर स्टोअर करून देत होता ते एक चांगलं गोष्ट होतं ते एक सोपं होतं इथं पण डायरेक्टली आपण इनपुट युजर कडनं घेऊन डायरेक्टली त्या स्ट्रिंग ऑब्जेक्ट मध्ये स्टोअर होऊन जाईल कसं सी द सी इन ऑब्जेक्ट ऍक्सेप्ट्स only a single word as input from the user that is as the scanf function from the C programming language used to end the input upon pressing the white space bar and or the enter key the scene also does the same thing the scene also does the same scene object also does the same म्हणजेच इथं सुद्धा स्पेस बार दिलं की एंड ऑफ इनपुट ते प्रॉब्लेम अरे ते प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा ते काय आहे कन्सोल वरनं कुठलंही इनपुट घेतलं तर कन्सोल कमांड प्रॉम्प्ट स्पेस बारला एंड ऑफ इनपुट देत आहे त्यामुळे सी मध्ये तसंच आहे सी प्लस प्लस मध्ये तसंच आहे आणि पुढे पण काही टेक्नॉलॉजी मध्ये ते तसंच आहे मग त्यासाठी काय सो टू ऍक्सेप्ट मल्टिपल वर्ड्स फ्रॉम द युजर ॲज इनपुट वी कॅन टेक मल्टिपल सी इन स्टेटमेंट्स और स्ट्रिंग ऑब्जेक्ट्स मल्टिपल स्ट्रिंग ऑब्जेक्ट घ्या नाहीतर मल्टिपल सी इन स्टेटमेंट्स द्या पण स्पष्ट सांगायचं तर ते कुठं बरोबर आहे रे आपल्याला आता कुणाचं फुल नेम घ्यायचं तर फर्स्ट नेम मिडल नेम लास्ट नेम असं 3 ऑब्जेक्ट घेणार किंवा ठीक आहे नेमचं एक वेळ तीनच असतात फर्स्ट नेम मिडल नेम लास्ट नेम तेवढं ठीक आहे ऍड्रेसचं कसं घेणार आहे तिथं नंबर ऑफ वर्ड्स किती आपण सांगू शकतो
कोणाचा ऍड्रेस लहान आहे कोणाचा मोठा आहे, नंबर ऑफ वर्ड्स व्हॅरी होणार, तिथं हे कसं चालणार ही मेथडॉलॉजी? नाही, हे बिलकुल नाही चालणार. मल्टिपल ऑब्जेक्ट्स घेऊन एक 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 शब्द एक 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 ऑब्जेक्ट मध्ये, हे तसं कुठं काय असतंय? नसतंय. मग मग काय? सी प्लस प्लस प्रोव्हाइड्स अस विथ, थांबा त्याच्या आधी, दी above method the above method can be used to accept accept a limited number of strings, म्हणजेच ऍक्च्युअली लिमिटेड नंबर ऑफ वर्ड्स into separate string objects, full stop. What if we want what what if we want to accept multiple words, that is a text into a single string object? The solution for this is as follows. चलो काय याचं सोल्युशन? The solution for this is the use of getLine फंक्शन. चल आता हे गेटलाईन फंक्शन वापरून कसं होतं काय होतंय ते दिलं इथं खाली. हा, C++ provides us with the getLine function to accept n number of words as input into a single string object. To this getLine function, we need to pass two arguments. First, the input stream object, that is Cin, through which we shall accept input from the user, and the second argument the string class object. Finish. हे असं आपण दोन आर्ग्युमेंट्स पॅरामीटर्स देऊन त्याच्या थ्रू आपण युजर कडनं इनपुट घ्यायचं. चलो कसं आणि काय सगळी गोष्टी बघायचंय. हा, त्यासाठी सिंटॅक्स गेटलाईन फंक्शन, त्याला ते सीन आपलं इनपुट स्ट्रीम ऑब्जेक्ट द्यायचं, त्याच्या थ्रू ते इनपुट घेणार आणि इनपुट घेतलेलं व्हॅल्यू कुठे स्टोअर करणार? या स्ट्रिंग ऑब्जेक्ट मध्ये. आणि असं करून आपण काय करू शकतो? मल्टिपल वर्ड्स, एक मोठं टेक्स्ट एकदम एकसाथ एका ऑब्जेक्ट मध्ये स्टोअर करता येतं. फिनिश. जसं सी प्रोग्रामिंग मध्ये कॅरेक्टर ऍरे मध्ये मल्टिपल वर्ड्स ऍक्सेप्ट करण्यासाठी काय होतं? ते फॉर्मॅट स्पेसिफायर होतं. फॉर्मॅट स्पेसिफायर मध्ये कॅरेट ऑपरेटर देऊन /n. एक्झॅक्टली करेक्ट. व्हेरी गुड अभिषेक, व्हेरी गुड. ते आमच्या लोकांना तर ते आठवत बी नाही असलं काय ऐकलं होतं नाही ना. कॅरेट ऑपरेटर कोण? इथनं सुरुवात, ही आपली सुरुवात आहे. स्कॅनएफ मध्ये आपण पर्सेंटेज कॅरेट न्यू लाईन एस हे असे सगळे गोष्टी स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये देऊन करत होतो. आठवत आहे का बाबा? चुकून नाही? व्हेरी गुड. तर आठवलं तर चांगली गोष्ट, नाही आठवलं तर आठवण करा. झालाय सी मध्ये. आपल्या सी प्रोग्रामिंगच्या नोट्स मध्ये आहेत, जे आपण लिहित नाही आहे. लिहिलं तर चांगली गोष्ट, नाही लिहिलं तरी चांगली गोष्ट. मी कालच सांगितलं, आज परत सांगतोय, नोट्स नाही लिहिलं नो नीड टू वरी. ज्यांना लिहायचं ते लिहा, लिहायचं नाही त्यांनी लिहू नका, काही टेन्शन घेऊ नका. सर्टिफिकेट तुम्हाला भेटेल. मीच माघार घेतलो. नाही लिहायचं जबरदस्ती किती करणार ना आपण, आहे की नाही? आता तुमच्या घरी एकेकाच्या घरी येऊन तुमचा हात धरून ते पेनन लिहून काढणं, ते त्या लेवलला आलोय तरी सुद्धा ते काय होईना, नकोच म्हणलो. ते शक्य होईना ना मला तुमच्या घरी येणं. नको. आपला पण त्यापेक्षा मीच माघार घेतो. ज्याला लिहू वाटतंय लिहा, नाही लिहिलं तरी चालेल. तुम्हाला तुमचं सर्टिफिकेट भेटणार. ऑलरेडी आज सकाळपासून मी भरपूर जणांना सर्टिफिकेट्स पाठवायला सुरू केलेत ऑलरेडी. जे 1 वर्ष झालं बंद होतं. एप्रिल 2023 पासून सर्टिफिकेट द्यायचंच बंद. का? इमॅजिन करा, स्टुडंट्स नोट्सच लिहायचे बंद केला तुम्ही. काय बोलू? मग अशी मी ऋषभला सांगत होतो, बाकी स्टुडंटला सांगत होतो, कुठे तर बँकेत दरोडा घालू म्हणल्या लगे एकदम फुल जोश मध्ये तयार होऊन निघून येणार तुम्ही, आहे की नाही? रात्री बेरात्री तेव्हा वेळ काळ, आमचं घर लांब आहे, आम्हाला जमतच नाही, आम्ही गावाकडेच गेलो, मला बरंच नाही, काही कारण नाही, तेव्हा येतील, आहे की नाही? फुल जोश मध्ये चला मिळून अभ्यास करू.
बापरे, माझं कीबोर्डच बंद पडलंय, माझ्या लॅपटॉपलाच आग लागली, माझं बोटच फ्रॅक्चर झालंय, मी टाईपच कसं करू, माझ्या डोळ्यालाच दिसीना, मी नोट्स लिहायचं म्हणलं पेनच संपलं, पेनची शाई संपली, शाईची कंपनीच बंद पडली, त्या कंपनीला आग लागलंय. सगळे फालतू कारण द्यायला आपल्याकडं कारण आहेत, आहे की नाही. पॉइंट इज आपलं आपण इथं कॉन्सन्ट्रेट करू. Get line using this function and then the C in object we can accept multiple words. C प्रोग्रामिंग मध्ये तो फॉर्मॅट स्पेसिफायरला मॉडिफाय. दुसरी एक मेथडॉलॉजी काय होतं सी प्रोग्रामिंग मध्ये, पर्सेंटेजेस तिथं सिंगल वर्डच घेताय की ते नाही, दुसरा असं फंक्शनच होतं की रे. हा, बघा बघा बघा, एक एक गोष्ट ना 50-50 100-100 वेळा वापरलेली आहे, आपण 100-100 वेळा यूज केलेली गोष्टी आपण विसरतोय. नाही अर्थात ज्यांनी नोट्स लिहिले ते पण विसरले, त्यामुळेच मीच माघार घेतलो. कारण काय ते नोट्स लिहा सांगण्यामागचं हेतू काय होतं की तुम्ही ते प्रॉपर फुल कॉन्सन्ट्रेशननी नीट अभ्यास करत नोट्स लिहिलं पाहिजे, हे असं या अपेक्षेने मी सांगायचो. बरोबर आहे ना. काय उपयोग आहे पण ते, काय उपयोग आहे. आपण कसं कसं लिहायलोय, ते काय लिहायलो ते पण लक्षात नाही, अर्थच नाही आहे की नाही. त्यामुळे म्हणूनच मी म्हणलो नाही का, नोट्स लिहा वाटलं लिहा राजांनो, नाही लिहिलात तरी काय टेन्शन घेऊ नका, मी तरी तुमचं तुम्हाला सर्टिफिकेट देणार आहे. ओके. तर तर आपण सी प्रोग्रामिंगच्या नोट्स मध्ये बघितलो, तो हे आपलेच आहेत ना सप्टेंबर सी पार्ट 2 मध्ये, तेव्हा ॲरे आणि मग स्ट्रिंग चॅप्टर चालू केलं. तर स्ट्रिंग मल्टिपल वर्ड्स इनपुट घेण्यासाठी सी प्रोग्रामिंग मध्ये आपण शिकलेलं म्हणजे गेट एस फंक्शन होतं. गेट एस 47 टाइम्स घेतलंय आपण. मी 100 बोललो का, ओके सॉरी, आय टेक माय वर्ड्स बॅक. 50-50 ला 2-3 कमी आहेत, तेवढं जरा सोडून द्या. 47 वेळा घेतलंय रे रचना. सिरियसली विसरलात तुम्ही. मला एक एकदा वाटत तुम्ही काय तर मुद्दामच उत्तर दिलं काय वाटल, असं सिरियसली विसर पडाले ती गोष्टी. आत्ता आत्ता बघितलेले 2-4 महिन्यापूर्वी गोष्टी बघितलेले सिरियसली विसरत चालत. हा शिवांगी, रेणुका खरंच विसरला तर. हा प्रिया, संकेत, नाही एकाल पण सांगता येईना खरंच. गेटेस्ट फंक्शन तुमच्या समोर आहे, ह्याने सांगायला लागा 47 टाइम्स या नोट्स मध्ये हा वर्ड आलेला आहे. शिस्तीत हेडिंग बिडिंग देऊन त्याचे सिंटॅक्स पासून नंतर नंतर खूप ठिकाणी खूप प्रोग्राम मध्ये अरे भरपूरदा वापरलाय, तुम्हाला मला दोघांना माहिती. हे बघा अगदी लास्ट एक्झाम्पल आपल्या सिलेबसच्या लास्ट एक्झाम्पल लास्ट प्रोग्राम मध्ये पण 2दा घेतलेला आहे. हे नीता हायलाइट करून दाखवायला, हे फाईल मधलं एफ गेटेस फाईल मध्ये पण ते वापर झाला, नाही तर साधं डायरेक्ट स्ट्रिंग. अगदी आपलं शेवटचा प्रोग्राम 313 त्यात धरून वापरलेलं आहे. नाहीच. सो दिस गेटेस्ट फंक्शन हे आपण यूज करायचो कॅरेक्टर ॲरेला. इथं कॅरेक्टर ॲरे नाही आहे, कोण आहे, स्ट्रिंग क्लासचा ऑब्जेक्ट आहे, त्यामुळं त्याला ते गेट लाईन म्हणून नवीन असं पूर्ण एक लाईन. लाईन म्हणजे जोपर्यंत युजर एंटर, युजर म्हणजे एंड युजर, एंड युजर म्हणजे आपलं जे कोण वापरणार आहे, डेव्हलपर नाही तर प्रोग्राम रन केला, जोपर्यंत तो एंटर बटन एंटर की दाबत नाही तोपर्यंत इनपुट घेत राहत आहे. एंटर की प्रेस केल्या केल्या इट स्टॉप्स द ऍक्सेप्टन्स ऑफ इनपुट. बट द पॉइंट इज that it accepts space bars, multiple words will be accepted. Okay, चलो सगळं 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 सी मध्ये शिकलंय. hash include iostream, that is the header file using which we get input output stream classes. Then those stream objects are declared defined. The stream objects such as c in, c out, c in, input output, output input objects are declared defined within this namespace. या नेम स्पेसचे ऑब्जेक्ट वापरण्यासाठी त्या नेम स्पेसला आधीच वरती एकदाच ग्लोबली युजिंग म्हणून दिलं की मग आपल्याला काय होतंय की मग आपल्याला ते सी आउट ऑब्जेक्ट वापरायचं आहे, डायरेक्ट वापरता येत आहे, नाही तर प्रत्येक ठिकाणी दरवेळेस हे असं आपल्याला वापरून करावं लागतंय. हे असं एक्झाम्पल सुरुवातीचे मुद्दाम 1-2 एक्झाम्पल हे असे घेतलेत मी. टर्बोसी मध्ये असलं काही नाही, टर्बोसी मध्ये डायरेक्टली त्या आयओ स्ट्रीम डॉट एच मध्ये ते ऑब्जेक्ट पण मिळतात, तिथं एसटीडी आणि स्कोप रेझोल्युशन ऑपरेटर घ्यावं लागत नाही.
टर्बो सी मध्ये डायरेक्ट घेता येतात. ओके, पण इथं आपल्याला कोड ब्लॉक्स GNU GCC कंपायलर मध्ये करावं लागतात ही गोष्टी, म्हणून ते आपण युजिंग वगैरे घेतलंय. आणि मग रिटर्न 0 इथं आपल्याला लागणार सी आउट देऊन इथं इनपुट आउटपुट वगैरे जे काय आपल्याला सगळं इथं ऑपरेशन्स वगैरे करायचे ते देऊ म्हणजे काय इनपुट इनटू दी स्ट्रिंग क्लास स्ट्रिंग क्लास ऑब्जेक्ट. चलो स्ट्रिंग क्लासच्या ऑब्जेक्ट मध्ये इनपुट घ्यायचं आहे हा, आणि मग त्यासाठी काय स्ट्रिंगचा ऑब्जेक्ट काय घेऊ, एफ नेम काल घेतलोच होतो, एल नेम काल पण घेतलो होतो, ऍड्रेस मी सगळं कालचंच. हा पण याच्यामध्ये आपण काय करू, इथं आपण देऊयात एंड एल एंड लाईन एक लाईनचं गॅप देऊन एंटर युअर फर्स्ट अँड लास्ट नेम. ओके, चलो हे असं आपण दिलं आणि फर्स्ट लास्ट दोन्ही नेम इनपुट घ्यायचंय म्हणल्यावर इनपुट घेऊ कसं सीन करून एफ नेम सीन एल नेम, किंवा या दोघांना मिळून असं पण घेता येईल सीन एफ नेम एल नेम. फिनिश. यात काय मोठी गोष्ट आहे, ही सिंगल स्टेटमेंटनी होत आहे दोन, कशाला काय गरज आहे दोन घ्यायची, सिंगल स्टेटमेंटनी घेऊ आणि सिंगल स्टेटमेंटनी हो इथं आपण घेतलंय. ओके, हा नेक्स्ट मग आता सी आउट करून इथं प्रिंट करू, ते म्हणजे काय एंटर्ड नेम. काय एंटर केलं बाबा, काल आपण याचं यशराजचं नाव घेतलं होतो, वा यशराज गायब झाला, आज आलाच नाही का बाबा, यशराज कुठे गेला, काय ऑनलाईन का आज तू? ते थोडं उशीर झालं याला म्हणून मी घरूनच करू लागलो. असं रे यशराज, आणि आपलं आज डेटा स्ट्रक्चरची बॅच आपण स्टार्ट केली, ये उद्यापासून जॉईन हो सर, काय started सांगितलंच with नाही की, data. नाहीतर आलो असतो की. मग सांगालो की आता ये उद्यापासून ये, 5:30 ला ये, 5:30 बरं to बरं 6:30, मग आपलं कंटिन्यू 6:30 to 7:30 हे तर आहेच आपलं चालतं. ओके. ओके. बाकीचे जे कोण डेटा स्ट्रक्चर्स अँड अल्गोरिदम बॅच जॉईन होण्यात इंटरेस्टेड आहे, यू कॅन जॉइन इट. आय हॅव ऑलरेडी स्टार्टेड. ऑलरेडी म्हणजे काय नाही, आज फक्त सिंपल बेसिक इंट्रोडक्शन असेल, डिस्कशन झालं, आज काय असं लेक्चर किंवा नोट्सची फाईल पण बनवलेली नाही, उद्यापासून स्टार्ट होईल असं कन्सिडर करा, उद्यापासून येऊ शकतात. ओके, चलो बाकी नोट्स लिहायला लावणार नाही, घाबरू नका. गेट लाईन आणि मग गेट लाईन करून सी इन ऑब्जेक्ट आणि त्यानंतर ऍड्रेस आपला ऑब्जेक्ट क्लास स्ट्रिंग क्लास ऑब्जेक्ट ज्याच्यात आपण इनपुट घेणार. ओके, हे दिलंय आणि मग इथं आपण सी आउट एंटर्ड ऍड्रेस, काय एंटर केलंय ते ऍड्रेस प्रिंट करू, एंड लाईन विषय क्लोज, फिनिश, संपलं. आणि मग धन्यवाद, थँक्यू, एंड लाईन, फिनिश. चल हे असं सगळं दिलंय, इथं रिटर्न 0, फिनिश. चलो याला आता आपण कंपाइल करू, कंपाइल झालेलं आहे, रन करू, रन झालेलं आहे. आणि मग इथं काय आता चलो इनपुट देऊ, काय देता येईल, काय देऊ आपण, ऋषभ, करेक्ट आहे का ऋषभ स्पेलिंग? आणि त्याच्यानंतर ऋषभचं सरनेम काय, डब्ल्यू का, पनवेलकर, करेक्ट आहे. ओके, आणि मग झालं बघा, बरोबर इनपुट ऍक्सेप्ट केलंय ऋषभ पनवेलकर. हा, अँड देन एंटर युअर ऍड्रेस. ऋषभ कुठं राहत आहे, तेवढं गरीब पत्र लिहून पाठवणार नाही मी, एरियाचं नाव सिटीचं नाव सांग बस. कुठलं नगर, LANUJI. ओके, आणि असं आपण दिलंय, आणि मग नंतर 1 2 3 4 5 6 पिन कोड. हे चल भाई, असलं कुठं असतंय, उगदे आलो मी आता, उगदे आलो, जाऊ दे सोडा. महत्वाची गोष्ट हे असं सगळं दिलंय. ओके, फिनिश, जस्ट प्रेस द एंटर की, पूर्ण अख्खी स्ट्रिंग ऍक्सेप्ट केलंय. एवढं जोपर्यंत टाईप करतोय एंटर दाबत नाही तोपर्यंत पूर्ण ऍक्सेप्ट करताय. फिनिश. कुणाला काय डाऊट प्रॉब्लेम याच्यामध्ये, किती लोट बापरे, कोण काय आत्ता जॉईन झाले, एवढं का लेट, कोण, अंजली एवढं लेट जॉईन झाले का हो, सोहम का ऑनलाईन आज, अरे रे रे काय बघालो असं का,
बाकी माणसं तर सुट्ट्याच. काय वेकेशन सुरू झाले, सिलेबस संपलं काल आपलं C++. हा सुरू झालं नाही की संपलं, गडपच झाले तर कुठं गायब झाले रे बापरे. वैभव, महेंद्र, प्रिया, आदिती, तन्वी, शिवांगी, चिराग गायब. त्यानंतर साक्षी, श्रुती एक गायब ती. आदित्य कुठं आहे? काय मग हा भरत बसलाय. काय तर संकेत. बाकीचे बाकीचे तर गडपच गायबच. माय गॉड, कोण कोण काय काय गायब. सोहम ऑनलाईन का बाबा आला नाही तू इथं, असं का? तर आज लवकर सुटलो म्हणून जरा परत कुठे म्हणून घरनच करायलो. हे असं नाही करायचं रे याच. त्यानंतर प्रजिता गायब आहे आज, प्रजिता एक गायब आहे. ऑनलाईन जॉईन आहे की ऑनलाईन जॉईन होते म्हणलं, तेच आहेत की ऑनलाईन. त्यानंतर शरयू आहेत, चलो गुड. त्यानंतर रितेश आहे, समर्थ आणि स्नेहा, स्नेहल, वा त्यांची गँगच गायब आहे तिचं. वैभव आहे, वरद आहे, ऋषभ, योगेश आत्ता लेट आलाय आहे, अभिषेक आहे, आदिनाथ तिथं आहे. ते हॉस्टेल गँग तर गडपच आहे. त्यानंतर हॉस्टेल गर्ल्स गँग यांची आहे की अंजली, तो अथर्व एक गायब आहे, भूमिका एक गायब आहे, त्यांच्या कॉलेजमध्ये काय 6:30 पर्यंत. ती गौरी आणि हे कुठं गेले ते सम्राटनी. आणि ती गौरी आणि हिनी गायब आहे. वा माणसं आपली गायबच आहेत रे वा. ग्रुप तर म्हणजे काय ते ग्रुप 50-45 किती लोक आहेत, 56 लोकांचा ग्रुप आहे व्हॉट्सअप ग्रुप. तर उगं नुसतं का तर उगच इकडं 1 2 3 ऑनलाईन 20 22 25 लोकच. So point is, this is how we declare define string and use it, and this is the method using which we accept multiple strings into multiple strings, sorry, an entire string, a large text, multiple words into one single string object. Okay, बर हे काय मध्येच. सर F+च्या ऐवजी स्पेस बार इथं अप्लाय होत नाही का? आता ते स्पेस बार आपण कुठं द्यायचो? अरे वा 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 वा, लय भारी वाटलं एकदम. हा यशराज, डाऊटच एकदम लयच भारी विचारलं तुम्हाला, खरंच छान वाटलं. स्पेस बार कुठं द्यायचो? चल तुला ते आठवलंय, खूप चांगली गोष्ट आहे. त्यासोबत मग बाकी गोष्टी पण आठवल्या असतील. ते स्पेस बार आपण कुठं द्यायचो मित्रा? त्याच्या आधी. कुणाच्या? त्याच्या कुणाच्या? त्याच्या आधी कुणाच्या आधी कुठं द्यायचो? ते stdinच्या आधी. फॉर्मॅट स्पेसिफायरच्या आधी. करेक्ट आहे रेणुका, करेक्ट आहे. फॉर्मॅट स्पेसिफायरच्या आधी स्कॅनएफ फंक्शन मध्ये. इथं ना स्कॅनएफ फंक्शन आहे आणि त्याच्यावर मेन मोठं म्हणजे इथं फॉर्मॅट स्पेसिफायर वाला प्रकारच नाही. त्यामुळे स्पेस बार कुठे देणार? हा, काही जणांना तर आत्ता आठवलं, अच्छा असं पण होत होतं का म्हणून. अच्छा इथं सुरुवात आहे, अरे रे रे रे, ठीक आहे. काही जणांना ते आत्ता ऐकून वगैरे थोडं चुकून वाटलं. स्कॅनएफ %s आणि मग हे असं फॉर्मॅट स्पेसिफायर देऊन इथं वगैरे द्यायचो आपण. ओके, नाउ द पॉइंट इज, इन्स्टेड ऑफ युजिंग दॅट f फंक्शन वी यूज टू गिव्ह अ स्पेस बार ओव्हर हियर. हे असं करायचो आपण. पण हे जे करायचो यशराज, कुठं करायचो? स्कॅनएफ फंक्शन मध्ये. स्कॅनएफ फंक्शनच्या फॉर्मॅट स्पेसिफायरच्या जस्ट सुरुवातीला डबल इन्व्हर्टेड कॉमाच्या आत फॉर्मॅट स्पेसिफायरच्या अलीकडे करायचो, बरोबर आहे. पण आता नाही, फॉर्मॅट स्पेसिफायरच नाही आणि हेच नाही म्हटल्यामुळं आता हा एकच ऑप्शन राहिला आणि तोच आपण यूज करतोय. कळालंय? चलो, पण ऍटलिस्ट यशराजला असं छान गोष्ट आठवली. चलो, चांगली गोष्ट आहे. गुड गुड. आणि नेक्स्ट, चलो नाव विल मूव टुवर्ड्स नेक्स्ट न्यू पॉइंट, दॅट इज नाव विल सी स्ट्रिंग कॉन्कॅटिनेशन ऑपरेटर, जे ऍक्च्युली जावा पायथॉन मध्ये डायरेक्टली तेच यूज होत आहे. कसं होत आहे, काय होत आहे? कॉन्कॅटिनेशन सी मध्ये कसं करायचो आपण? स्ट्रिंग कॉन्कॅटिनेशन कसं करायचो, काय करायचो? कॉन्कॅटिनेशन म्हणजे काय?
खरा प्रश्न तो आहे. व्हॉट डू यू मीन बाय कॉन्कॅटिनेशन? सॉरी, दोन शब्दांमध्ये गॅप नसणे. गॅप नसणे, बापरे, असं कुठं असतंय? सो दोन वर्ड्सला आपण जेव्हा जॉईन करतो, कनेक्ट करतो, एका स्ट्रिंगच्या एंडला दुसरी स्ट्रिंग आपण जॉईन कनेक्ट अपेंड करतो, असं करून मग ती पहिली स्ट्रिंग मोठी होऊन दोन्ही स्ट्रिंग मिळून ते असं एक मोठी स्ट्रिंग तयार होते. पहिल्या स्ट्रिंगच्या एंडला काय असतो? प्रत्येक स्ट्रिंगच्या एंडला काय असतंय? काल सांगितलं ते, हा काय असतंय? करेक्ट आहे, /0. ते काय असतंय /0? एंडलाईन. मग /n काय आहे? अवघा साक्षी, साक्षी लईच तुम्ही असं का असं लईच विचित्र. /0 कोण आहे? एंड ऑफ स्ट्रिंग. स्ट्रिंग टर्मिनेशन ऑपरेटर आहे. एंड ऑफ स्ट्रिंग आहे. एंड ऑफ लाईन, एंड ऑफ लाईन नाही, ते न्यू लाईन म्हणजे /n. /0 येते का? काय काय चालू आहे रे देवा, पांडुरंगा विठ्ठला. सो पॉइंट इज व्हायला काय ते काहीच समजेना, मलाच समजेना असं का व्हायला. एंड ऑफ स्ट्रिंग, एंड ऑफ स्ट्रिंग नल कॅरेक्टरच्या जागी पुढची नवीन स्ट्रिंग तिथं अपेंड केली जाते, दॅट इज कॉन्कॅटिनेशन. त्यासाठी काय सी प्रोग्रामिंग लँग्वेज मध्ये कॉन्कॅट कसं करायचं? दोन स्ट्रिंग. काय ते? STRCAT, that is string concatenation ऑपरेटर आहे. करेक्ट आहे की ते पूर्ण पूर्ण करायचं. ते ऑपरेटर नाही, ते फंक्शन आहे. फंक्शन कुठला आहे तो? तो फंक्शन कोण कुठं लिहून ठेवलेला आहे? हेडर फाईल मध्ये. कुठल्या हेडर फाईल मध्ये? string.h. string.h हेडर फाईल मधला तो फंक्शन आपण यूज करायचं. एक्झॅक्टली करेक्ट. पण आता त्याला इथं काय केलंय बघा. Here C++ came up with this operator. The plus operator can be used between strings, two string or multiple string objects to add them together to make a new string. Addition कसं होणार आहे बे? तर add म्हणजे add नाही तर काय होतंय? This is called concatenation. ऍड करता म्हणजे कॉन्कॅट करताय. कसं? string1, समजा string1 मध्ये व्हॅल्यू काय? string1 लिटरल. object2 मध्ये व्हॅल्यू आहे string2 लिटरल. object3 मध्ये object1 + 2. असं कसं होत आहे दोन स्ट्रिंगचं ऍडिशन? आता ऍडिशन म्हणजे ऍडिशन नाही करत. object1 मध्ये जी स्ट्रिंग आहे ती object2 च्या स्ट्रिंग सोबत कॉन्कॅटिनेट होते आणि ती कॉन्कॅटिनेट होऊन या तिसऱ्या ऑब्जेक्टला ती व्हॅल्यू असाइन करतोय आपण डायरेक्ट. हे असे सगळे ऍडव्हान्स गोष्टी C++ मध्ये आले इथं. मग पुढे जाऊन जावा आणि पायथॉन मध्ये डायरेक्टली डे 1 एक्झाम्पल 1 मध्ये डायरेक्टली कॉन्कॅटिनेशन ऑपरेटरनी आउटपुट स्क्रीनवर हॅलो ऑल वगैरे असं मेसेज डायरेक्टली प्रिंट करून दाखवत असतो मी जावाचे सिलेबस मध्ये. मीच नाही सगळीकडे तसं दाखवते. तू कसं दाखवते? आता त्याचं बेस पूर्ण इथं C++. तो कॉन्कॅटिनेशन ऑपरेटर इथून आला आणि मग जावावाल्यांनी ते पुढे डायरेक्टली उचलून डायरेक्ट ते यूज करायला लागले. कळतंय का? महत्वाची गोष्ट काय? हे असे सगळे ऑपरेशन्स ऑपरेटर्स वगैरे स्ट्रिंग वरती आपल्याला ऑपरेट करण्यासाठी मिळाले. ते सगळे आले इथं C++ मध्ये. आणि कसं काय आले? तर दॅट केम विथ दिस अलॉंग विथ दिस स्ट्रिंग क्लास. स्ट्रिंग या क्लास सोबत ते गोष्टी आल्या. चलो कसं आणि काय ते आपण बघू. आणि ते बघण्यासाठी इथं एक मिनिट एक्झाम्पल नाही, प्रोग्राम नाही, त्याच्या आधी ते पुढचं हे बघायचे की अजून. हा हे कॉन्कॅटिनेशन कळालं काय? कॉन्कॅटिनेशन एक्झाम्पल सी प्रोग्रामिंग मध्ये दाखवलेलं होतं. एक्झाम्पल मी काय दाखवलं होतं आठवतंय कुणाला? एक्झाम्पल धरून पार्ट असतात मला ना ते ना ऑपरेशन पार्ट नसत कुठलं एक्झाम्पल. लय मोठी अपेक्षा ठेवलो मी. आमच्या पोरानं 4 पायऱ्या चढता येईना, मी हिमालय पर्वत गाठायची गोष्टी करतोय. नकोच. गुड. आणि मग स्ट्रिंग S2 इव्हनिंग आठवतंय काय? तर चुकून हेच घेतलेलं असतं एक्झाम्पल. गुड मॉर्निंग गुड इव्हनिंग हेच घेतो मी, दुसरं नाही. ओके सिंपल. कशाला कॉम्प्लिकेट करत? आमचे पोरं आधी जेवढा अभ्यास करून थकलेले असतात त्यांना कळत नाही /0 /n न्यू लाईन एंड ऑफ टर्मिनेशन एंड ऑफ स्ट्रिंग. त्याच्यातच कन्फ्युज व्हायला पहा बिचारे. अजून कुठं आपण त्यांना लोड द्यायचं? एवढं साधे गोष्टी देऊ.
आणि काय दिलंय हे बघा इथं दिलंय आपण S1 प्लस S2. ह्याच्याने काय होत आहे ह्याच्याने काय होत आहे S3 मध्ये काय स्ट्रिंग होणार मग गुड इव्हनिंग. हा फिनिश. कळालं का? हा सिंपल एकदम. ओके चल मग याच्यावरनं पुढचं अजून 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 असे खूप सारे ऑपरेटर्स आले. ऑपरेटर पेक्षा आता पुढचं बघा. हे काय झालं तुम्हाला कळालं काय? हे काय केलं माहिती काय नाही, दोन स्ट्रिंग ऑब्जेक्टचं कॉन्कॅटिनेट करून आणि तिसरं थर्ड न्यू स्ट्रिंग ऑब्जेक्ट तयार करून त्यात असाइन केला. सी मध्ये असं होत नव्हतं. सी मध्ये काय होतं एका स्ट्रिंगच्या एंडला दुसरी स्ट्रिंग अपेंड होऊन त्यातच व्हायचं. दोन ऑब्जेक्ट नाही तर कॅरेक्टर ॲरे होते आणि पहिल्या कॅरेक्टर ॲरेच्या एंड मध्ये ते दुसऱ्या कॅरेक्टर ॲरेची स्ट्रिंग घ्यायची. तिसरं कॅरेक्टर ॲरे वगैरेची काय गरज नाही, संबंधच नाही. तिथं तसं होतं, दोघांमध्येच व्हायचं ऑपरेशन आणि दोघांची स्ट्रिंग एकामध्ये ते पहिल्यामध्येच स्टोअर व्हायची. तसं जर करायचं तर त्यासाठी सी प्लस प्लस मध्ये अपेंड म्हणून फंक्शन दिलं. इथं अपेंड नावानी फंक्शन आहे अपेंड ऑपरेशन. The string in C++ is actually an object which contains functions. Is actually an object is actually a class which contains functions that can perform operations on strings. For example, we can also concatenate strings with the append function. कॉन्कॅटिनेट अपेंड फंक्शन काय होत आहे कसं होत आहे तर आता ते इथं बघा सिंटॅक्स आणि त्याचं सिंटॅक्स म्हणल्यावर ते आपण मी मगाशी म्हणल्यासारखं आणि काय करताय एका स्ट्रिंग मध्येच दुसरी स्ट्रिंग अपेंड करताय. स्ट्रिंग ऑब्जेक्ट वन त्याच्यात स्ट्रिंग लिटरल आहे, दुसरा एक ऑब्जेक्ट आहे त्यात पण आहे. आता ऑब्जेक्ट वन डॉट अपेंड ऑब्जेक्ट टू दिलं ह्याच्याने काय होत आहे ऑब्जेक्ट टू मधली जी स्ट्रिंग आहे ती ऑब्जेक्ट वनच्या एंडला अपेंड होते. इथे तिसरा ऑब्जेक्ट संबंधच नाही, वापरायची गरजच नाही. कळतंय का? हियर थर्ड ऑब्जेक्ट इज नॉट नीडेड नॉट यूज्ड. ओके कसं होतंय बघा. हॅलो. So here as we can see here we have declared I have declared defined two objects. मगाशी सारखंच आहे. हा हे तिसरं कुठं आलं बे याला हाकलून द्या नाही तर इथं दुसऱ्या पहिल्यामध्ये दुसऱ्याला कॉन्कॅट append with the help of append function and then give the second object. Finish. So what happens over here? S1 will get this good evening string. S2 will have its original string that is evening. Finish. इथं ते काय झालं होतं इथं S1 मध्ये गुड होतं ते गुडच राहणार. S2 मध्ये इव्हनिंग होतं ते इव्हनिंगच राहणार. पण S3 मध्ये ते दोन्ही म्हणून गुड इव्हनिंग S3 मध्ये आले प्लस कॉन्कॅटिनेशन ऑपरेटर हे होत आहे. पण तेच अपेंड फंक्शन वापरून अपेंड मेथड वापरून काय होत आहे त्याच्यामध्ये ते सेकंड स्ट्रिंग अपेंड होत असते. कळालंय का? कळालंय फरक? कळालंय? सी note that the plus concatenation operator and the append method both concatenates multiple strings. Full stop. Both concatenate. कॉन्क्रीट कुठं आणला तो काय केलाय निघाल. both concatenate multiple strings. Full stop. The difference among them is the concatenation operator म्हणजेच कोण आपला प्लस the concatenation operator concats multiple strings and assigns or stores the resulting concatenated string into the
थर्ड इंटू इंटू थर्ड म्हणण्यापेक्षा इंटू इंटू a new object into a new string object full stop whereas the append method concatenates multiple strings and and stores and stores the assessing काय झालं बे असं कसं झालं assigns कुठे केलं आपण and assigns or stores the concatenated string in the first म्हणा किंवा in the invoking in the append methods invoking object म्हणजेच ते आपलं फर्स्ट ऑब्जेक्ट ओके append methods invoking म्हणजे फर्स्ट ऑब्जेक्ट मध्ये ते स्टोर होणार फिनिश कळालंय का मुद्दामाचं सगळे हे पण डिस्क्रिप्शन मी इथं दिलंय दोघांमधलं डिफरन्स बिटवीन काय ते पण आपल्याला लक्षात यावं ओके ऑलरेडी आता इथं वरती एक्झाम्पल वरनं दिसायलाच S1 मध्येच त्यांनी स्टोर केला append मेथडला कॉल कोण केलंय S1 हे ऑब्जेक्ट मग आउटपुट रिझल्ट कुठं स्टोर व्हायलाय त्या S1 ऑब्जेक्ट मध्येच त्याला म्हणतात इन्वोकिंग ऑब्जेक्ट त्या ऑब्जेक्टनी त्या मेथडला कॉल इन्वोक केलंय म्हणून त्याला म्हणायचं इन्वोकिंग ऑब्जेक्ट त्याच्यामध्ये त्या ऑब्जेक्ट मध्येच स्टोर झालेला आहे ओके कळालेत काय सगळे गोष्टी येस कळाले का हा हे सगळे एक्झाम्पल प्रोग्राम थ्रू आपण बघू हा ऑनलाईन पीपल कळाले का हा सर चल सो नाव नेक्स्ट अजून काय रे 2-3 ऑपरेशन झाले अजून एक काय लेंथ आता आपण हा लेंथ आपण ते एक बघत होतो सी प्रोग्रामिंग मध्ये पण बघितलो स्ट्रिंग लेंथ कॅल्क्युलेट करायचं काय असतंय स्ट्रिंग लेंथ म्हणजे काय अरे ते काय साइज ऑफ ऑपरेटर नी मिळतंय की साइज ऑफ नी काय मिळतंय साइज ऑफ ऑपरेटर काय करताय आपल्याला काय देताय साइज देताय नाही का नाही होच की हो की हो तैसे कसं साक्षी काय म्हणत तुम्ही आता तर लय विचित्र झालो तुमचं नाव काय साक्षी आहे का ते बी नाही म्हणते कन्फ्युजन आज एवढं काय कन्फ्युज झालं काय झालं काय खाल्ले दुपारी मेस मध्ये काय दिले असलं आता काय गोळची भाजी दिले लय गोळ व्हायला राव आज काय झालंय काय माहिती ना असं का करायचं साक्षी सो साइज ऑफ ऑपरेटर काय करताय मेमरी अलोकेटेड मेमरी किती अलोकेट झाली ते आपल्याला देत आहे एक्झॅक्टली करेक्ट बरोबर आहे काय दिले काउंट ऑफ कॅरेक्टर्स फ्रॉम प्रजिता कशाचा आन्सर दिलात तुम्ही ते आन्सर कशाचं दिलात तुम्ही ते मेसेज बॉक्स मध्ये हा बाकी इथं साइज ऑफ ऑपरेटर काय देत आहे मेमरी साइज किती अलोकेट झाली कुणाला कॅरेक्टर ॲरेला पण आता अलोकेटेड मेमरी साइज आणि त्याच्यात ऍक्च्युअल असलेली स्ट्रिंग ती कमी जास्त असते की हो बट ऑब्वियस आपण मोठं 50 साइज 20 साइजचं स्ट्रिंग कॅरेक्टर ॲरे डिफाईन करायचो पण तिथं देताना नेम साक्षी SAKS आले की ना कन्फ्युज झाले नाही नशीब तर 6 कॅरेक्टर्स त्याच्यात स्टोर्ड आहे 6 कॅरेक्टर हे कसं कळतंय आपल्याला हे कसं मोजणार हे काय आता मोजलं की बोटा वापरून आठवे तसं नाही प्रोग्राम मध्ये कसं मोजणार संकेत प्रोग्राम मध्ये कसं मोजतो आपण स्ट्रिंग मध्ये किती कॅरेक्टर्स आहेत ते संकेत झोपलाय ना आलो तुला रिॲक्शन पिरियड डोळे उघडे जिवंत असं नको मी घाबरलो एक सेकंड डोळे उघडून रिॲक्शन दिली ना चेहऱ्यावर काय हवं नाही असं का संकेत हा मग काय घेतो त्यासाठी काय कॅरेक्टर्स नंबर ऑफ कॅरेक्टर काउंट करण्यासाठी त्यासाठी स्ट्रिंग लेंथ म्हणतो त्याला पण ते सी प्रोग्रामिंग मध्ये स्ट्रिंग लेंथ साठी काय आहे स्ट्रिंग लेंथ फंक्शन दॅट इज strlen फंक्शन ओके तसंच इथं साइज ऑफ ऑपरेटरनी आपण साइज बघितलो कालच बघितलो आपण स्ट्रिंग क्लासच्या ऑब्जेक्टची साइज 32 बाईट दाखवत होता त्यांनी सगळ्यांनाच हा पण आता ते 32 बाईट मध्ये
ते ऑब्जेक्ट आहे पूर्ण क्लासचा. त्या 32 बाईट मध्ये त्याचे हे मेथड्स, आता हे जसं अपेंड मेथड आहे, हा प्लस ऑपरेटर आहे, सगळं त्याच्या आत आलं. प्लस आपण दिलेलं इनपुट स्ट्रिंग वगैरे व्हॅल्यू पण आहे. मग आता त्याच्यात मोजायचंय काय, फक्त आणि फक्त इनपुट दिलेले स्ट्रिंगचे तेवढे कॅरेक्टर्स. ते कसं मोजणार, त्यासाठी काय, तर हियर सी प्रोग्रामिंग, नो, सी प्रोग्रामिंग प्रोव्हाइडेड अस विथ, इट provided us with string length function. C++ provides us with length function, length method. इथं लेंथ म्हणून मेथड आहे, जे या स्ट्रिंग क्लासची मेथड आहे, जी आपल्या स्ट्रिंग क्लासच्या ऑब्जेक्ट मध्ये किती किती कॅरेक्टर्स आहेत ते काउंट करून सांगताय. सी, टू गेट द लेंथ ऑफ अ स्ट्रिंग यूज द लेंथ फंक्शन. कसं काय, यूज द लेंथ मेथड लिहिलं पाहिजे, मेथड. ओके, कसं आणि काय, असं एक स्ट्रिंग डिफाईन केलंय आणि मग नंतर त्या स्ट्रिंग ऑब्जेक्ट वरतीच त्या ऑब्जेक्ट थ्रूच डॉट ऑपरेटर देऊन ते मेथडचं नाव द्या, लेंथ. फिनिश. मग या ऑब्जेक्ट मध्ये किती नंबर ऑफ कॅरेक्टर्स आहेत त्याचं काउंट देत आहे, ते आपल्याला दिलेलं ते काउंट इंटिजर न्यूमरिकल व्हॅल्यू असते, म्हणून ते असाइन केलंय इंट डेटा टाइपच्या व्हेरिएबलला. ओके, एक्झाम्पल, याचं एक्झाम्पल बघू. आणि एक्झाम्पल म्हणजे काय, आता इथं ऑलरेडी बघितलंय की, हा हेच हे बघा, मी इथं काय करतो, इथं मी काय करतोय, इंट len आणि कोणाचं s1 डॉट लेंथ. हा, ह्याच्याने काय मिळणार, ह्याच्याने काय मिळणार, लेंथ मध्ये काय व्हॅल्यू मिळणार, लेंथ काय s1 ची 1 2 3 4 झालं, सिंपल 4 ची लेंथ. बरोबर आहे, तू काय बरोबर आहे, करेक्टच आहे की, त्यात काय. ओके, तसंच मग s2 ची लेंथ बघितलं तर काय मिळणार, s2 ची लेंथ 1 2 3 4 5 6 7 मिळालं, करेक्ट आहे. येस. हा, मग नंतर अपेंड केलो. आता अपेंड केल्यानंतर काय लेंथ मिळते रे, S1 ची लेंथ काय मिळेल अपेंडच्या नंतर, S1 मध्ये कॅरेक्टर्स किती आहेत बघा, हे 4 प्लस हे 7 झालं 11 त्याच्यात कॅरेक्टर्स. पण त्याच्यानंतर S2 मध्ये काय फरक पडताय, अरे S2 मध्ये काय फरक पडणारच नाही, S2 मध्ये 7 कॅरेक्टर्स होते, 7च आहे. फिनिश. बोल अभिषेक. सॉरी, नल कॅरेक्टर कुठं आपल्या सी मध्ये तरी कुठं मोजत होतं, हे असं काय, सी मध्ये पण मोजतच नाही त्याने, नल कॅरेक्टरला थोडी ना मोजता येते, मोजताय इल्ला स्पेस, स्पेशल कॅरेक्टर, स्पेशल सिम्बॉल, फुल स्टॉप, डॉट, कॉमा, मामा, मामी, आत्या मुत्या त्यांना मोजताय, नल कॅरेक्टर मोजतच नव्हतं. ओके, ते नल कॅरेक्टर कुठं धरायचा, कन्फ्युज झाला तू, नल कॅरेक्टर धरताय तरी कुठं धरताय, इनिशियलाइज करताना, कॅरेक्टर ऍरे डिक्लेअर करतानाच त्याला साईज न देता डायरेक्ट व्हॅल्यू दिलं चालतंय. हो, ऍरेला साईज न देता डायरेक्ट व्हॅल्यू दिलं चालतंय. मग त्यावेळेस त्या ऍरेची साईज किती असती, किती नंबर ऑफ एलिमेंट व्हॅल्यू किती दिला ते त्याची साईज असते. मग स्ट्रिंगच्या केसमध्ये आपण दिलं कॅरेक्टर ऍरे, स्ट्रिंगच्या केसमध्ये कॅर str, साईज न देता डायरेक्टली व्हॅल्यू दिली आपण प्रियाचं असं नाव दिलंय. मग इथं काय होणार, आता इथं ह्याच्यात 1 2 3 4 5 6 बाईटची मेमरी याला मिळते. 6 बाईट कुठलं, कोण, काय, नल कॅरेक्टर, मेमरी असाइनमेंटला. साईज ऑफ ऑपरेटरनी या str ची साईज 6 दाखवेल, str एलियननी लेंथची 5 दाखवणार. हे सगळं होतंय कॅरेक्टर ऍरेच्या केसमध्ये. इथं याच काय घेणं देणं नाही, इथं सगळं आपलं स्ट्रिंग क्लास आणि त्याचं ऑब्जेक्ट आहे, विषयच क्लोज. कळालंय का, कळालंय, सगळं सी मध्ये ते बघितलं होतं, तेच मी सांगितलंय. ओके, चलो आता इथं C++ मध्ये हे स्ट्रिंगचे ऑब्जेक्ट ऑपरेशन्स ते सगळे मिळून बघू. इथं आपण गेट लाईन एक ऑलरेडी बघितलं, खरं म्हणजे ते सगळं मिळून घ्यायचं होतं, काय तर विचित्र झालं. हा प्रोग्राम थांबा, हेच खाली घेऊ आपण, मी त्याच्यातच करतो, यातच घेऊन टाकू ना, एकच मोठा लांबलचक प्रोग्राम करून टाकू की, त्यात काय होत आहे. हा, मग त्याच्यातच घ्यायचं म्हणल्यावर एंटर युअर फर्स्ट नेम लास्ट नेम केलंय, हा, आणि मग दोन्ही मिळून इथं प्रिंट केलंय. ओकेच, चलो यातच आता पुढचं म्हणजे मी काय करतो बघा, ऍड्रेस पण घेतलाय, हा ठीक आहे, करेक्ट आहे. आता नेक्स्ट स्ट्रिंग नेम म्हणून ऑब्जेक्ट घेतलंय आणि त्या नेम ऑब्जेक्ट मध्ये काय एफ नेम प्लस एल नेम करतो आणि मग ह्याच्यानी काय होतंय, चलो ते आपण इथं प्रिंट करू. प्रिंट म्हणजेच काय, इथं प्रिंट करू एंटर्ड फर्स्ट अँड लास्ट नेम
ते वरती आलं होतं की ऑलरेडी एंटर युअर फर्स्ट नेम आणि लास्ट नेम आलं होतं. आता दोन्हीचं मिळून कॉन्कॅटिनेशन कशात आहे, नेम मध्ये, ते इथं आपण प्रिंट करू. ओके, नेम मध्ये आले की ते दोन्ही फर्स्ट नेम लास्ट नेम मिळून कॉन्कॅट केल्यामुळे. ओके, नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. जर समजा तसं नकोय, तसं नको तर कसं पाहिजे मग, ते आपल्याला एफ नेम मध्येच सगळं पाहिजे. एफ नेम मध्येच सगळं पाहिजे तर त्यासाठी काय करणार आपण, एफ नेम मध्येच सगळं पाहिजे तर त्यासाठी काय करणार, मी काय म्हणतो अजून एक दुसरं नेम इनपुट घेऊ. असं करू आता, काय तर टेक वन मोर इनपुट. थोडासा प्रोग्राम लेंदी होईल, त्यात काय मोठी गोष्ट आहे. आपण सी मध्ये शिकलेत की 80 90 लाईनचे प्रोग्राम झालेच होते की. आता सीपीपी मध्ये तर 100 150 प्रोग्राम, तेवढे लाईनचे प्रोग्राम बघायचे. बघायचे ते. ओके, बघू ते पुढे बघू. अजून आत्ताच लगे तुम्हाला घाबरून ठेवण्यात काय अर्थ आहे. ऑलरेडी आणि सीच्या पहिल्या दिवशी घाबरलेले, अजून काय आता तर काय घाबरत बी नाही. आता काय कुठलं घाबरण काय, यांना मीच घाबरालोय. मीच बघून घाबरालो. कोण डोळे उघडे सोडून झोपालेत, पण स्वतःचं नाव कन्फ्युज व्हायलेत, कोण काय पण करायलेत. मीच घाबरून बसलोय राव इथं. इथं आपला पण इनपुट घेऊया. काय इनपुट घेतलंय, सी इन फर्स्ट नेम लास्ट नेम, आणि मग नंतर हे सगळं आता काय करतो का, एफ नेम डॉट अपेंड कुठलं, एल नेम. ते फर्स्ट नेम मध्ये लास्ट नेम अपेंड केलंय. आणि मग आता परत ह्याला परत प्रिंट करू. ते म्हणजे एंटर्ड न्यू नेम. नवीन एंटर केलेलं नेम कशात आहे, एफ नेम मध्ये आहे बे. एफ नेम मध्ये आहे. एफ नेम मध्ये आहे दोन्हीचं कॉन्कॅटिनेशन. ओके, कळालेत काय एक एक गोष्टी. मग याच्यावरनं अजून काय काय बघितलं तिथं आपण. इनपुट घेतलंय गेट लाईन थ्रू, त्यानंतर कॉन्कॅटिनेशन ऑपरेटर वापरलोय, अपेंड वापरलोय, स्ट्रिंग लेंथ एक वापरू. आणि लेंथ म्हणल्यावर लेंथ इंट len म्हणून, हा इंट म्हणून, इंट लेन म्हणून एक इथं व्हेरिएबल घेतलंय. आणि मग इथं एफ नेम डॉट लेंथ, त्याची लेंथ काय ते प्रिंट करू. ओके, सी आउट लेंथ ऑफ द and length of your full name. म्हणण्यापेक्षा लेंथ ऑफ युअर नेम. काय बाबा लेंथ, त्याची लेंथ काय, len या व्हेरिएबल मध्ये ती व्हॅल्यू स्टोअर केली आहे, ते इथं प्रिंट करू. आणि मग त्याच्यानंतर न्यू लाईन. परत अजून काय करता येईल, बाद झालं की एवढं. अजून काय झालं की एवढं सगळं आपण बघितलं त्याप्रमाणे इथं दाखवलंय. फिनिश, थँक्यू, फिनिश. चलो बघू हे सगळं मिळून कंपाईल रन करू. काय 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 होत आहे. कंपाईल झालेला आहे, रन झालेलं आहे. फर्स्ट नेम शिवांगी, करेक्ट आहे स्पेलिंग. एंटर. लास्ट नेम आळंगे, करेक्ट आहे, ALANGE. ओके, आलंय बघा. एंटर नेम शिवांगी आळंगे. कसं प्रिंट झालंय, पण ते सेपरेटली प्रिंट केलंय. आपण सेपरेटली प्रिंट केलंय. आता ऍड्रेस इनपुट घेऊ. मग इनपुट घेतलेला ऍड्रेस प्रिंट होईल. त्यानंतर हे कॉन्कॅटिनेट करून, ऍक्च्युली इथंच करायचं होतं. अरे रे राहून दे, सोडा. ते खाली केलंय, परत वर खाली दोनदा प्रिंट होईल. एनिवे, शिवांगी कुठं राहते ते एरिया, कर्णिक नगर, सोलापूर. ओके, आलंय बघा. त्यानंतर एंटर्ड फर्स्ट अँड लास्ट नेम शिवांगी आळंगे. अव्वा, मध्ये स्पेस आलोच नाही. कसं येणार, काय येणार, दिला असेल तर येईल, नाही दिलं तर येणार नाही. कसं काय येईल, येणारच नाही. मग जर ते पाहिजे असेल तर त्यासाठी काय सोल्युशन ते पण मी दाखवतो. त्याच्या आधी इथं बघा, एंटर युअर फर्स्ट नेम अँड लास्ट नेम. परत एंटर न्यू फर्स्ट नेम अँड लास्ट नेम असं पाहिजे होतं. एनिवेज हे दिलंय. आणि मग इथं रेणुकाचं नाव देऊ, आणि रेणुकाचं सरनेम याद. आणि इथं हे बघा, हे पण अपेंड करून आलंय. आणि अपेंड करून आल्यामुळे ते कॅरेक्टर्स, नंबर ऑफ कॅरेक्टर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 बरोबर आलंय बघा. फिनिश. एका प्रोग्राम मध्ये आलंय. थोडस ते वर खाली काय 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 झालंय, आपण गडबड केलं. थोडं त्याला नीट करू. काय नीट करता येईल, इथं एंटर नेम जे केलंय ना, त्याला मी काय करतो बघा, एफ नेम डॉट अपेंड एल नेम. आधीच इथं करू. आणि मग एंटर्ड नेम
युझिंग अपेंड मेथडचा वापर करून म्हणून असं लिहतो. म्हणजे काय आपल्याला पण कळेल ना नेमकं काय कुठल्या ऑपरेशननी काय काय रिझल्ट आउटपुट यायला. ते इथं असं अपेंड मेथड थ्रू हे आलं. नेक्स्ट ऍड्रेस इनपुट केलंय. हा ऍड्रेस इनपुट केलंय. ओके. आणि मग ऍड्रेस इनपुट झाल्यावर मग प्रिंट करू अपेंड मेथड थ्रू नेम काय आणि ऍड्रेस पूर्ण इनपुट केलेलं काय ते प्रिंट केलंय. त्यानंतर नेक्स्ट हे उगच घेण्याऐवजी ह्याला आपण नंतर घेऊ. नंतर म्हणजेच काय तर इथं आधी आपण न्यू नेम एक इनपुट घेऊ. हा एंटर अनदर नेम. एंटर अ न्यू फर्स्ट अँड लास्ट नेम ते एक इनपुट करू. आणि मग त्याच्यानंतर अपेंड तर आता वर झाल्यामुळे इथं आता इथं कॉन्कॅटिनेशन इथं करू. आणि कॉन्कॅट का करतोय ते कॉन्कॅट करताना स्पेस अपेंडच्या थ्रू स्पेस येत नाही. कॉन्कॅट मध्ये हे एक फायदा होत आहे. काय होतं माहिती का यू कॅन डायरेक्टली गिव्ह सच कॅरेक्टर्स और स्ट्रिंग्स ओव्हर हिअर. आता काय ना फर्स्ट नेम युजरनी जे इनपुट केलंय ते त्यानंतर स्पेस बार आणि मग त्याच्यानंतर लास्ट नेम हे असं येणार विथ स्पेस बार येणार. हे फायदा होत आहे आपल्याला असं प्लस कॉन्कॅटिनेशन ऑपरेटरचं केलं वापर केल्याने. त्यामुळे इथं आपण देऊ त्याचे एंटर्ड नेम युझिंग द कॉन्कॅटिनेशन ऑपरेटर. चलो कॉन्कॅटिनेशन ऑपरेटर थ्रू फर्स्ट ते फुल नेम काय दिसतंय ते इथं बघू. आणि मग त्याच्यावर ना त्याची लेंथ आपण काढू. लेंथ मध्ये मी नेम देऊ आणि लेंथ ऑफ युअर नेम ते इथं प्रिंट करू. फिनिश. ओके. आता थोडंसं व्यवस्थित आलंय. हा आणि तेवढंच नाही ऍड्रेसचं पण पाहिजे तर लेंथ घेता येईल. एंटर लेंथ ऑफ युअर ऍड्रेस. ते एंटर केलेल्या ऍड्रेसचं लेंथ ते इथं कसं दिसणार ऍड्रेस डॉट लेंथ म्हणून डायरेक्टली इथं प्रिंट म्हणजे सी आउट मध्ये डायरेक्टली. त्याच्यात काय होणार ते कुठल्या व्हेरिएबल मध्ये स्टोअर असाइन होणार नाही. डायरेक्टली इथं प्रिंट होणार. फिनिश. आता बरोबर आहे. आता व्यवस्थित ते आलंय. लॉजिकली व्यवस्थित आलेलं आहे. बघू कंपाईल झालंय. नाव विल रन इट. रन केल्यावर रन झालेलं इथं आलं. आणि मग आता इथं आपण देऊ काय संकेतचं सरनेम करेक्ट आहे. हा आणि मग ऍड्रेस संकेत कुठं राहत आहे शिवळगी सोलापूर. आणि इथं हे बघा अपेंड मेथड थ्रू मी म्हणल्याप्रमाणे ते अपेंड झालंय चिटकून येत आहे. हो आणि ऍड्रेस तर इनपुट घेतलेला आलाय. नेक्स्ट सेकंड वैभवचं सरनेम गोरे. करेक्ट ना वैभव. आणि मग इथं बघा कॉन्कॅटिनेशन ऑपरेटर वापरून आपण मध्ये एक स्पेस बार पण कॉन्कॅट केलं. इथं एक नाही दोन नाही 3 स्ट्रिंग कॉन्कॅट केलंय. फर्स्ट नेम स्पेस बार लास्ट नेम तिघाचं कॉन्कॅट करून एका वेगळ्या ऑब्जेक्ट मध्ये म्हणजे 3 स्ट्रिंग कॉन्कॅट होऊन चौथ्या ऑब्जेक्ट मध्ये नेम नावाच्या ऑब्जेक्ट मध्ये स्टोअर केलंय. ते इथं प्रिंटला वापरलंय. आणि मग ते नेम वरनं ते पूर्ण त्याचं नावाची स्पेलिंगचं सगळं नंबर ऑफ कॅरेक्टर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आलाय बघा. आणि मग ऍड्रेसचं ह्याचं लेंथ तर इथं घेतलेलं आहे. फिनिश. कळाले काय सगळ्यांना. यात कुणाला काय डाऊट काय प्रॉब्लेम नाही. नक्की शुअर ऑनलाईन पीपल. आपल्या नोट्स मध्ये प्लेस करू हा प्रोग्राम. आणि नेक्स्ट ह्याच्यात जे आहे ते आपल्याला नेक्स्ट लेक्चर मध्ये बघायचं आहे.